लेग पीस खाणाऱ्या माणसांना अशी दिली पाहिजे बघ. वाटतं लेग पीस चिकनचेच आहे वाटतं. ते लेग अशा 5-6 लेग पीस मध्ये एक पीस पण ठेवला ना माणसांना वाटेल लेग पीसच आहे. कोणाला दिलं ना समोर माणसाला तर मन शांत होईल अशी रेसिपी आहे ही. व्हेजिटेबल आहे वाटतच नाही, असं वाटेल का कोणाला तरी वाटेल सीमा मग टाकलायच का याच्यामध्ये. नमस्ते, आज मी व्हेज आईस्क्रीम बनवते आहे, ते पण छोट्या मुलांसाठी. एकदम भाजीचे. आता तुम्हाला दाखवते कसे बनवायचे ते. आता मी ते भाज्या घेतल्या आहेत. अर्धा कप कोबी घेतलाय किसून, अर्धा कप शिमला मिरची घेतलाय बारीक कापून एकदम, गाजर घेतलाय बारीक किसून घेतलाय, आणि आपल्याला हा कांदा घ्यायचा आहे. एक छोटा कांदा बारीक कापून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये हे 2-3 हिरवी मिरची कापून घेतले बारीक, ती टाकते. त्याच्यामध्ये मटर आहे, हे आपले हे असतात ना फ्रोझन मटर, शिजवलेले मटर असतात ना ते आहेत अर्धा वाटी. 2 बटाटे घेतले, हे शिजवून घेतलेले. आता ह्याची साल काढते. आता याच्यामध्ये हे 2 बटाटे शिजवून साल काढून घेतले, आता ती टाकते किसून. सर्व याच्यात भाज्या घेतलेत मुद्दाम, काय काय मुलं भाज्या खात नाही ना, मुलांसाठी मोठ्यांसाठी पण. नाही तर मोठे काय म्हणतील, आम्हाला नाही बोलत का की हे मोठ्यांसाठी पण आणि छोट्यांसाठी पण. मोठी माणसं तरी कुठे एक भाजी करतात ना, अशी 4-5 प्रकारची भाज्या थोडे एकदाच खातात आहेत. म्हणून असं काहीतरी करायचं, भाज्या भेटली ना की असं काही नाही काहीतरी करत राहायचं, कटलेट वगैरे भाज्यांचे. हे बटाटे किसलाय. आता त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट घेते. ही आलं लसूणची पेस्ट 1 चमचा घेतली. त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं, आणि हा ब्रेडचा चुरा केलाय. 4 ब्रेडचे स्लाइस घेतले आणि ते मिक्सरला लावले बघा, बारीक केले बाइंडिंग साठी. आता हा एक जीव करायचा. आता ब्रेडचा चुरा सगळा घेतलाय त्याच्यामध्ये, आणि आपले 2 बटाटे. आता मस्त झालाय गोळ, पाणी नाही टाकलाय अजिबात. आता हा गोळा करून ठेवते, आणि आता आपल्याला आहे ना पेस्ट बनवायची आहे. आता इथे मैदा घेतलाय, अर्धा वाटी मैदा घेतलाय, आणि त्याच्यामध्ये 1 चमचा कॉर्नफ्लॉवर. आता त्याच्यामध्ये थोडासा मीठ टाकायचं, आणि पाणी टाकून आपल्याला पेस्ट बनवायची आहे. आधी थोडा पाणी टाकायचं, आणि अशी पेस्ट आहे ना गुठली मोडून घ्यायची. अशी पेस्ट करायची, पातळ जास्त नाही, घट्ट जास्त नाही. ते वाटगा असं खडबडीत आहे ना, असं लाईनवाला आहे ना, तेव्हा ते असं ढवळताना आवाज येतोय. आता आपल्याला इथे काय बनवते बघा. असा गोळा घ्यायचा, हे बघा असा गोळा केलाय. आता ही आपल्याला ही काय याला बोलतात, आईस्क्रीम स्टिक घेतले. खाली पसरवत आणतेस ना? हा, खाली पूर्ण नाही, आपला आईस्क्रीम असतो ना गोल गोळा असतो, तसं करायचं आहे बघ. आता बघा हे आपले आईस्क्रीम इथे बनवून झालेत आहेत, व्हेज आईस्क्रीम छोट्या मुलांची, भारी वाटत एकदम. हा, आणि इथे आपली पेस्ट केलेली कॉर्नफ्लॉवर नी मैद्याची पेस्ट. आता त्याच्यामध्ये आहे ना हे डीप करायचे त्याच्यात. हा, थोडे करायचे. असे सोडायचे. आणि पकडताना जर त्याच्या ते जे बॅटर लावले ना त्याला पकडा, नाहीतर ती कांडी ना अशी बाहेर येणार. कांडीला बघा, एक्झाम्पल बघा, कांडीला जर पकडलात ना तुम्ही तर ती, आता हा स्ट्रॉंग आहे ठीक आहे, कोणकोणते मी उचलले होते ना त्याची कांडी बघा बाहेर पडतात बघा, बघितलं हे बाहेर पडते. तर तुम्ही ह्याला पकडा असं. ही कांडी तर वरती घ्या, मी भाजते ना असं. हे बघा आपलं एक लॉलीपॉप बाहेर आलेला आहे. जरा सांभाळून काढावं लागेल आपल्याला. गरम आहे आपले, कारण ती कांडी जरा अर्धी आतमध्ये गेली ना. सांभाळून काढा बनवताना. पण बनवा. वाव, चिकन आहे. चिकन मध्ये ठेवलं तर चिकनच वाटेल मम्मी. चिकन लेग पीस वाटतात एकदम भारी. आता इथे मम्मीनी पूर्ण प्लेट एम्प्टी झालेली आहे. सर्व टाकले ना त्याच्यात? सर्व टाकले. आता इथे बघा 1.5 चमचे लसूण घेतले बारीक कापून एकदम, आणि 1 चमचा आलं घेतलंय. आणि इथे बघा 1 चमचा खाली मी छोटा 1 चमचा तेल टाकलंय कढईमध्ये. त्याच्यामध्ये आलं आणि लसूण टाकते. पहिली लसूण टाकते. लसूण चांगली जरा फ्राय करून घ्यायची.
लसूण चांगली फ्राय झाली आहे, लाल झाली आहे. आता त्याच्यामध्ये आलं टाकते. आता त्याच्यामध्ये आहे ना पाणी टाकते. थोडा पाणी टाकलंय. त्याच्यामध्ये आपल्याला रेड चिली सॉस आहे 1 चमचा, ब्लॅक सोया सॉस आहे 1 चमचा, विनेगर आहे 1 चमचा. हे ढवळून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये आहे ना 1 चमचा लाल मिरची पावडर, खाली मिरची पावडर आहे. आता इथे मी 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलाय, त्याची आपल्याला पेस्ट बनवायची आहे. आता ही आपली कॉर्नफ्लॉवरची पेस्ट आहे ना, ही त्याच्यामध्ये ओतायची आता कढईमध्ये. एक सॉस बनवला असतो ना. हा, हे सॉस बनला आपला. आता हे आपल्याला घट्ट करायचं आहे, गाढा करायचा आपल्याला. हे बघा आपली दिल हे दिल कुठे गेली दिल? हे बघा आमची दिल इकडे. दिल बाहेर ये, बाहेर ये. हे आपलं मस्त आपलं लाल झालंय बघा. थोडस आपण त्याच्यामध्ये आहे ना मीठ टाकायचं आहे, थोडासा, म्हणजे टेस्ट साठी. ही झटपट चटणी बनवायला एकदम छान ना मम्मी. हा समजा मॅगी नूडल्स काय बनवले तर असं खायला चांगलं, हा, बाहेर तर शेजवान आणण्यापेक्षा. मस्त झाले ना. आता आपली इथे चटणी झाली आहे बघा. सॉस केवढी घट्ट आहे दाखव. शेजवान चटणी सारखी घट्ट झाली आहे, सॉस सारखी. सॉस सारखी झाली. आता मी गॅस बंद करते आणि त्याला खाली घेते. आईस्क्रीम मुलांचे, छोट्या मुलांचे, मोठ्या माणसानं पण खायला पाहिजे ना आईस्क्रीम. असे बनवले बघा. त्याच्यावर सॉस पडेल ना तेव्हा मजा येईल बघायला. असं आपण त्याच्यावर सॉस टाकायचा. वा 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 वा, क्या बात है. तर हेच बोलतात ना, फायनेस्ट रेस्टॉरंट मध्ये असेच काहीतरी वेगवेगळे आयटम ठेवलेले असतात. तर इथे बघा, तुम्ही म्हणाल दिल नाही दाखवली. आता बरोबर आम्ही स्टँड घेऊन बसलोय. इथे आपली दिल झोपली आहे मधोमध बघा. आणि बोलायला लागल्यावर उठेल. स्टँड लावल्यानंतर झोपली का बरोबर मध्ये, है ना. म्हणजे तिला ते घर सारखं वाटलं. हे दिल हाय हाय जागी आहे. शेपटी आलो होते आमची दिल. दिल आम्ही शूट करू, टेस्टिंग करू. झोपली आहे म्हणते, पंखा लावा लवकर. हा, इथे बघा आपली रेसिपी एकदम छान झाली आहे, रेडी आहे. मम्मीला सुद्धा मी घ्यायला लावले. मम्मी चल माझ्या अगोदर तू टेस्ट करून दाखव. सर्वात आधी त्याचा सुगंध येतो ना, एकदम असं वाटतं कधी खाऊ असं झालंय ते. आईस्क्रीम चायनीज आहे. असं जर आईस्क्रीम दिलं ना तर वा वा. हे कोणत्या आवडीचं आहे? हे कोणाच्या आवडीचं आहे काय माहिती. जावयाच्या आवडीचं आहे ते. जावई बापू काय म्हणायचं, जाऊ जिजूजी खाऊ क्या मैं. चल आता मी तुम्हाला टेस्ट करू. मला काय राहत नाही, मी काय टेस्ट करतो. वा, ते वरचं ते काय बोलतात त्याला, वरचं जे कोटिंग लावलं ना, सॉस लावलं ना, त्यामुळे त्याचे ते फ्लेवर अजून वाढलाय. त्यानंतर सॉसच्या नंतर येतं ते क्रंची झालं, कारण आपण ते डीप फ्राय केलंय. आणि त्यानंतर त्याच्या आतमध्ये जी भाजी आहे बघा, ही ती नरम, ते फील पण होते की भाजी आहे एकदम. म्हणजे बोलतात ना चटपटीत, झणझणीत, तिखट. बाहेरचं काहीतरी खायला वाटलं तर ही रेसिपी एकदम सुटेबल आणि एकदम म्हणजे बेस्ट ही रेसिपी खायला. कराल ना तर पॅन मध्ये तळा, अशा मोठ्या कढईमध्ये तळू नका, कारण मोठ्या कढईमध्ये चढताना प्रॉब्लेम होतो. कारण खायला एवढे छान आहेत ना, तसे ते बनवायला पण सोपे आहे. बाकी सगळं सोपं साहित्य आहे, पण ते कसं माहितीये, तळताना प्रॉब्लेम होतो. कारण ते काडीवर आहे ना, वरती ते वजन पडतो ना, ते काडीतून सटकायला निघतो. आता हे सांगू कसं कम्पेअर करू माहितीये. समजा तुम्हाला चायनीज भजी खायला वाटते ना, आपल्या सॉस बरोबर, चायनीज सॉस बरोबर चायनीज भजी खायला वाटते, त्याची ती इच्छा असेल ना खायची, तर हे खाऊन पण तुमची पूर्ण होईल. जाम भारी झाले. 10 पैकी 10 या रेसिपीला. जसं साहित्य घेतलंय तसं साहित्य घ्या, भाज्या घ्या. असं नका म्हणू की आम्ही एवढ्या भाज्या कुठून आणायच्या. भाज्या आपण आणतो ना, त्याच्यातलाच आता आपण गाजर आणतो पाव किलो, त्याच्यातलं एक गाजर साईडला ठेवायचा. शिमला मिरची पण भाजीला आणतो, त्याच्यातली एक शिमला मिरची बाहेर ठेवायचं. मी अशीच करते. आणि जर माझ्याकडे अशा भाज्या साठल्या ना, मग मी असं एखादी डिश बनवते. आणि मी तुम्हाला एक रिकमेंड करतो, मी तुम्हाला सांगतो काय टाइम वेळ बघू नका की माझ्याकडे हे नाही ते नाही. मी आज हे बनवलं नाश्त्यासाठी, मी आज जेवण बनवलं, तरी सुद्धा हे 4-8 बनवल्याने काय फरक नाही पडणार. पण जे तुम्हाला जे टेस्ट येईल ना पूर्ण तोंडाला, मी बोलतो स्ट्रेस पण तुम्हाला कमी करेल ही रेसिपी. कारण ही एक बाहेरची पण फील देते आपल्याला, त्याबरोबर खायला एकदम छान लागते. शेजवान राईस बाहेरचा आणतात ना, आपण कधी कधी असं वाटतं की चायनीज खायला जाऊया आपण, काहीतरी खायला वाटतं बाहेरचं. तर ही एक पण लॉलीपॉप, 2 लॉलीपॉप खाल्लेत ना तुम्ही, व्हेजिटेबल काय आईस्क्रीम म्हणता तुम्ही, एकदम छान, एकदम लाईफ एन्जॉय. एकदम छान झालंय. रेसिपी नक्कीच बनवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. नवीन असेल तर बेल आयकॉन वाजवा.